सत्ययुगाच्या प्रारंभात ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने दक्ष प्रजापतीच्या 13 मुलींचा विवाह प्रजापती मरीचीचा पुत्र ऋषी कश्यप यांच्याशी झाला। कश्यप ऋषी आणि त्यांच्या पत्नीपासून विश्वात अनेक प्रजाती आणि वनस्पतींची उत्पत्ती झाली। हा प्रसंग त्यांच्यातीलच दोन पत्नी कद्रू आणि विनता यांच्याशी निगडीत आहे। कद्रूच्या गर्भातून नाग तसंच विनताच्या गर्भातून पक्षीराज गरुड आणि सूर्यदेवाचा सारथी अरुण यांचा जन्म झाला। काय आहे यांच्या जन्माची कथा, का असतं गरुड आणि नागाचं वैर, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी ऐका कद्रू आणि विनताची ही कथा। कश्यप ऋषींनी एके दिवशी आपल्या पत्नींना त्यांच्या इच्छेनुसार वर मागायला सांगितला। कद्रूने 1000 तेजस्वी पुत्रांची कामना केली। विनता म्हणाली, मला कद्रूच्या 1000 पुत्रांपेक्षाही तेजस्वी असे 2 पुत्र व्हावेत। कश्यप ऋषी त्यांना इच्छापूर्तीचा वर देऊन आपल्या तपश्चर्येत मग्न झाले। उचित वेळी कद्रूने 1000 आणि विनतानी 2 अंडी दिली। त्या दोघींनी आपल्या अंड्यांना गरम भांड्यामध्ये ठेवलं। अनेक वर्षांनी कद्रूच्या अंड्यातून 1000 नाग जन्माला आले, पण विनताने दिलेली अंडी अजूनही फुटली नाहीत। विनतानं घाईगडबडीनं आपलं 1 अंड हातानेच फोडलं। अंड्यातून ज्या अर्भकाचा जन्म झाला त्याचं शरीर पूर्ण विकसित झालं नव्हतं। अर्भकाच्या शरीराचा वरचा भाग तर धष्टपुष्ट होता, पण खालचा भाग मात्र पूर्ण विकसित व्हायचा राहिला होता। त्या नवजात बालकाला आपल्या मातेच्या अशा उतावळेपणाचा खूप राग आला आणि त्या रागाच्या भरात त्याने आपल्या आईला शाप दिला। आई, तू जिच्या ईर्षेपोटी माझं अपूर्ण शरीर अंड्यातून बाहेर काढलंस तिचीच तुला आता दासी बनून राहावं लागेल। या शापातून तुला तुझा दुसरा मुलगाच मुक्त करेल, पण तू त्यालाही अंड्यातून बाहेर काढण्याचा उतावळेपणा टाळलास तरच। जर तुला हवं असेल की माझा भाऊ अत्यंत बलवान बनावा आणि तुला त्याने या शापातून मुक्त करावं, तर तुला धीराने वागायला हवं आणि त्याच्या जन्माची प्रतीक्षा करायला हवी। असं म्हणून ते बालक आकाशात उडून गेलं आणि पुढे सूर्यदेवाचा सारथी अरुण म्हणून ओळखलं गेलं। सकाळी सूर्योदयापूर्वी दिसणारी लाली ही त्याच अरुणाची झलक आहे, त्यामुळेच त्या लालीला अरुणिमा असंही म्हटलं जातं। एकदा कद्रू आणि विनता दोघी बहिणी एकत्र फिरत होत्या, तेवढ्यात त्यांना लांबून उच्चैःश्रवा घोडा दिसला। उच्चैःश्रवा समुद्रमंथनातून निघालेल्या सर्व अश्वांमध्ये श्रेष्ठ, सुंदर, बलवान आणि दिव्य शक्तींचा स्वामी होता। घोडा पाहता क्षणीच कद्रू विनताला म्हणाली, अगं पटकन सांग पाहू, हा घोडा कोणत्या रंगाचा आहे? कद्रू म्हणाली, हा घोडा जरी पांढऱ्या रंगाचा असला तरी त्याचं शेपूट मात्र काळ्या रंगाचं आहे। विनता म्हणाली, नाही, त्याचं शेपूटही पांढरंच आहे। कद्रू विनताचं बोलणं ऐकून म्हणाली, चल या गोष्टीची पैज लावू। जर तुझं बोलणं खरं झालं तर मी तुझी दासी, आणि जर माझं खरं सिद्ध झालं तर तुला माझी दासी बनून राहावं लागेल। दोघीजणी अशी पैज लावून आपल्या आश्रमात परत आल्या। कद्रूने पैज जिंकण्यासाठी आपल्या पुत्रांना बोलावलं आणि त्यांना आज्ञा दिली की त्या सगळ्यांनी मिळून घोड्याचं शेपूट झाकायचं, ज्याने ती काळी दिसेल आणि ज्यामुळे विनताला तिची दासी बनून राहावं लागेल। ज्या सर्पांनी तिचं ऐकलं नाही त्यांना तिने जन्मेजयाच्या यज्ञाच्या आगीत भस्म होण्याचा शाप दिला। दुसऱ्या दिवशी कद्रू आणि विनताने प्रत्यक्ष घोडा बघून पैजेचा निकाल लावायचं ठरवलं। तिकडे सर्पांनी विचार केला की आईचं न ऐकल्यामुळे ती क्रोधित झाली आणि तिने शाप दिला। जर त्यांनी तिचं म्हणणं मान्य केलं तर कदाचित ती प्रसन्न होईल आणि त्यांना शापातून मुक्त करेल। असा विचार करून त्यांनी उच्चैःश्रवाचं शेपूट झाकून टाकलं। जेव्हा कद्रू आणि विनतानं त्याला बघितलं तेव्हा त्यांना दिसलं की त्याचं शरीर तर चंद्रासारखं शुभ्र आहे, पण शेपूट मात्र काळं आहे। हे पाहून विनता उदास झाली आणि पैज हरल्या कारणानं ती कद्रूची दासी बनून राहू लागली।
अशा प्रकारे विनताला तिचा पुत्र अरुण ह्याने दिलेला शाप सिद्ध झाला. कोण होता विनताचा दुसरा महाप्रतापी पुत्र आणि त्याने आपल्या मातेला शापातनं कसं मुक्त केलं ह्याबद्दल जाणून घेऊया कथेच्या पुढच्या भागात. अशाच अजून रोचक कथा ऐकण्यासाठी सूत्रधारशी जोडलेले रहा आणि आपल्या कुटुंबाला आणि मित्रपरिवाराला आमच्याशी जोडले जाण्यास प्रोत्साहित करा.